तुका भेटयता सर्व आमचे सोम्या समर्पिता. शिडे वेळार म्हाका तूं पावताय, कश्टा नश्टा वेळार आदार तूं जाताय. म्हजी पदकां सगळीं आपणाचेर घेताय, काकुळदारा तूं बक्षिताय. आराधन तुका सोम्या आराधन तुका निमगेर पडून आमी प्रणाम करता. नावान तुका आमच्या सर्व उंडारा सोडून तुका आमी नमस्कार करता. काळजा मोना आमची तुका भेटयता सर्वस्व आमचे सोम्या समर्पिता. काळजा मोना आमची तुका भेटयता सर्वस्व आमचे सोम्या समर्पिता. तुझे मुका मोळा पळोवका शेता, तुझ्या हजर बोणाक जियेवका शेता. सोम्या हांव तुझ्या येण्याक लायलेता, ये सोम्या ये काळजान तुझ्या. आराधन तुका सोम्या आराधन तुका निमगेर पडून आमी प्रणाम करता. नावान तुका आमच्या सर्व उंडारा सोडून तुका आमी नमस्कार करता. काळजा मोना आमची तुका भेटयता सर्वस्व आमचे सोम्या समर्पिता. काळजा मोना आमची तुका भेटयता सर्वस्व आमचे सोम्या समर्पिता. भाग्यम्या काकूदारा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकू जेतेसान भाग्य दैवी सकत आमी अनुभव कर म्हणया. सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मरियेतान जन्मलो पांच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो तिसऱ्या मेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता भक्तांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन. आमच्या सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पदकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायट न्याय आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर वचसा उदक खंय पडना त्या स्वतर वचसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रेम ते स्तेव आनी फॉर द इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman may gurpa murlale sumiti sangata sram te Steven Stein for the Jesu. भगवंती मरिये देवाची माई आम्हा प्रियांकाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन Naman may gurpa murlale sumiti sangata sram te Steven Stein for the Jesu. भगवंती मरिये देवाची माई आम्हा प्रियांकाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Nama आमेन paniputani pavitra atmya. जसं आधी तसं आता आणि सदान सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगासल्या जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूस जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूस जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढ्यास्ता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता हूं मुझे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकर शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णापासून मोगाळा इष्टा जेजू या सगळं सकाळी येतो पण तुझ्या मुखार आम्ही रावल्या
जेजू आमकां कोणाकी तूं खाली हातान धाडचो नाय आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय बेसांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर कोणा कोणा बेसांव धाडा सगळां पाव म्हणून आशून जेजूचे बेसांव घेवन आमी येद्या व्हडा सक्रामेंता म्हणलें गीत गावया. Yedyavora sakramenta sastangnama koroya purvilyadya rupa bodla nogoriti adarya solvon veja askat vishwa bavartache baldevya जशे बापा तशे स्पुता उल्हासाने स्तुतीचा पदवी महिमा सस्ना सस्ना एकाच ताळ्यान अरसेता तुका दोगाच्या स्पिरिता समाज मी नावाडता. आमेन. ये देवा विचित्र सक्रामेंता काल तुझ्या पुता जेजूचे जीवन कुर्साचे मरण आणि पुनर्जीवन पुन्हा सवडास तुवें आमकां घडोवन दवरलाय. या पवित्र सक्रामेंता मुखार बसून तांचे कश्ट दैहिक आणि मानसीक कश्ट तुका समर्पिल्या या म्हज्या भावा भयणीची काकुळत कर. तांच्या कुटुंबाचेर तांच्या भुरग्यां बाळाचेर तांच्या वावराचेर तुजें बेसांव घाल. तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जी येताय आनी राजवाड चलयताय सस्नाच्या सस्ना. आमेन. विश्वास म्हजो तुजेतय तुजो मोग सोम्या म्हजेतय तुजे विण ना कोण म्हाका आसरो तुजे विण नाका म्हाका दुसरो तुजे विण ना कोण म्हाका आसरो तुजे विण नाका म्हाका दुसरो. विश्वास म्हजो तुजेतय तुजो मोग